नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये। आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील बेलापूर विभागात अंतर्गत येणार आहे। बेलापूर विभाग कार्यालय अंतर्गत येणाऱ्या गणपतशेट तांडेल मैदान जे सिउड्स आणि करावे गावाच्या बाजूला आहे, ज्वेल ऑफ नवी मुंबईचा भाग आहे असंही म्हणतात ह्या उद्यानाला। आणि ह्या म्हणजे गणपतशेट तांडेल मैदान जे आहे त्याच्या बाजूला जे उद्यान आहे त्या उद्यानात मी उभा आहे। आणि ह्या उद्यानात ह्या येथील स्वभावतल परिसरातील नागरिकांचं रहिवाशांचं जनतेचं आरोग्य निरोगी राहावं, आरोग्य स्वस्थ राहावं, चांगलं राहावं यासाठी बेलापूर विधानसभेच्या भारतीय जनता पार्टीच्या आमदार स्थानिक आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या निधीमधून तुम्ही इथं पाहू शकता की ओपन जिमचं काम करण्यात आलं होतं। 2017-18 साली इथं ओपन जिम बसवण्यात आली। पण या ओपन जिमची एकूणच काय दुर्दशा आहे हे तुम्ही पुढे असणाऱ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता। तर अशा प्रकारे स्थानिक आमदार बेलापूर विधानसभेच्या मंदाताई म्हात्रे यांच्या निधीमधून उभारण्यात आलेला जो काही ओपन जिम होतं जे तुम्ही पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं त्याची दुर्दशा पाहिली। 17-18 साली हे ओपन जिम बांधण्यात आलं। अशा पद्धतीचं ओपन जिम बांधण्यासाठी किंवा उभारण्यासाठी साधारणपणे 3 ते 4 कोटी रुपये खर्च येतो। आपण 5 कोटी रुपये ग्राउंड फिगर पकडूया कारण की या ठिकाणी सिमेंट काँक्रीट गरम केलं आहे। आणि 5 कोटी खर्च करून आणि हा काही कोणाच्या खिशातला पैसा नाही, म्हणजे वैयक्तिकरित्या हा कोणाच्या खिशातला पैसा नाही, ना आमदारांच्या, ना नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या, ना संबंधित विभागाच्या, स्थापत्य विभाग असू दे, उद्यान विभाग असू दे, कोणाच्याही खिशातला पैसा नाही किंवा कोणी घरून आणून तो पैसा त्या माध्यमातून हे काही तयार केलेलं नाही। हा जनतेचा कररूपी जो पैसा जमा होतो टॅक्सच्या रूपानं महाराष्ट्र शासनाकडे म्हणा किंवा नवी मुंबई महानगरपालिकेने म्हणा, त्या माध्यमातून मी नवी मुंबई महानगरपालिकेत त्याच्यासाठी उल्लेख करतोय कारण की जेव्हा हे याची देखभाल दुरुस्तीची जी काही जबाबदारी आहे ती नवी मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित विभागातील म्हणजे उद्यान विभाग असू दे किंवा स्थापत्य विभाग असू दे यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची आहे। आणि ते पगार घेतात, ते यासाठीच घेतात की ह्या गोष्टींवर लक्ष ठेवण्यासाठी, याकडे अशा गोष्टींकडे दुर्लक्ष न होण्यासाठी।
आणि तो जो पगाराचा जो आकडा आहे किंवा जी रक्कम मिळते ना, तर ती हे नवी मुंबईकरांच्या करूपी रकमेतून मिळते. आणि आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या निधीमधून जो काही खर्च करण्यात आला आहे ह्या ओपन जिम उभारणीसाठी, तर तोही पैसा काही कोणाच्या खिशातला नाही आहे व्यक्तिगतरित्या. शासनाकडे जो काही कर जमा होतो नवी महानगरपालिकेतल्याच जनतेचा विविध माध्यमातून, म्हणजे जे शासनाकडे जे विभाग आहेत ते विभागांची जी सेवा वापरतात किंवा जी सेवा द्यायची असते ती सेवा सुविधा पुरवण्यासाठीचा जो काही कर घेतला जातो त्या कराच्या रकमेच्या माध्यमातून ही ओपन जिम उभी करण्यात आलेली आहे. आणि ह्याची ही अशी भयंकर परिस्थिती दुरावस्था तुम्ही पाहिली. याबाबत जेव्हा आम्ही उद्यान विभागाला विचारला तेव्हा उद्यान विभागाने टोलवलं की हा स्थापत्य विभागाचा विषय आहे. आणि जेव्हा स्थापत्य विभागाला विचारण्यात आला तेव्हा त्यांनी सांगितलं की जोपर्यंत उद्यान विभाग आम्हाला असं लिहून देत नाही किंवा हँडओव्हर करून देत नाही की तुम्ही ह्याची देखभाल दुरुस्ती तुम्ही करा आता, तोपर्यंत आम्ही करू शकत नाही, असं तत्कालीन आयुक्त म्हणजे ह्याच्या पूर्वीचे जे आयुक्त आहेत अभिजित बांगर यांच्या कार्यकाळात तसं एक स्टँडिंग ऑर्डर्स देण्यात आलेली होती. तर त्या अनुषंगाने अजूनही तो कारभार चालू आहे. पण ही ओपन जिम 17-18 सालची आहे. दुर्दशा तुम्ही पाहिली, भयंकर आहे. साहित्य खराब झालेलं आहे. ओपन जिम तुटच्या साहित्य जे आहे ते तुटलेलं आहे, काही तर गायब आहे. तर आमची अपेक्षा आहे की जनतेच्या पैशातूनच उभारलेली ह्या गोष्टी आहेत, जनतेच्या पैशामधूनच तुम्हाला देखभाल दुरुस्ती करायची आहे त्याची, तर नवी मुंबई महानगरपालिकेने याकडे लक्ष द्यावं आणि ह्याची दुरुस्ती लवकर लवकर करावी, जेणेकरून नागरिक ह्या ओपन जिमच्या सेवा सुविधांपासून जे वंचित राहत आहेत त्यांना ती सेवा सुविधा उपलब्ध होईल आणि ओपन जिमचा जो खरा उद्दिष्ट आहे ते उद्दिष्ट प्राप्त करण्यास नागरिकांना, येथील रहिवाशांना, स्वभावातील परिस्थितीतील नागरिकांना त्याचा फायदा होईल. धन्यवाद.